नमस्कार मंडळी, मिलिंद मालवणी किंग या चॅनल में आपले स्वागत आहे। आज आपण सर्दी खोकला यासाठी कसा गुणकारी काढा करतो आहे हे तुम्हाला दाखवतो आहे। झटपट पाहून घ्या। साहित्य: कांदा, धणे, आलं, लवंग, गूळ, दालचिनी व आपलं तुळशीची पानं। आपण इथे 1.5 कप पाणी गरम करत ठेवले आहे। प्रथम आपण त्यामध्ये तुळशीची पानं टाकली, त्यामध्ये दालचिनीचा तुकडा, लवंग, वेलची, किसलेलं आलं, कांदा लहान आणि दालचिनीची आणि धनेपूड हे सर्व मिश्रण आपण एकत्र आता यात 1.5 कप पाण्यामध्ये ठेवलेलं आहे आणि याला चांगली 8 ते 9 मिनटं उकळी येऊ देऊ दे। मंद आचेवर हा काढा आपल्याला करायचा आहे, त्यामुळे तुम्ही गॅसचा तो हे आहे तो मंद आचेवर ठेवा। तुम्ही व्यवस्थित त्याला उकळी आली पाहिजे। काढ्याला मस्त उकळी आलेली आहे। आता यामध्ये आपण गूळ टाकूया। हे बघा, गुळाचा तुकडा आपण यात टाकलेला आहे। मस्त असा सुगंध येते काढ्याला। अशा प्रकारे 9 ते 10 मिनटात आपला हा काढा झालेला आहे आणि मस्त काढ्याला सुगंध देखील येत आहे। आता आपण हा काढा गाळून घेऊया। बघा, काढा गाळून घेतलेला आहे आणि हा गरम गरम काढा प्यायचा असतो। त्याने तुमचा घसा दुखत असेल, काही त्रास असेल घशाचे, खोकला, खोकणे सगळं काही बंद होते। नक्की तुम्ही हा ट्राय करा आणि टेस्ट करून बघा कसा लागतो काढा। तुम्हाला नक्की आवडेल। तुम्हाला आयुर्वेदिक काढा टेस्ट करून बघतो कसा झाला आहे। हा आल्याचा टेस्ट पण मस्त आहे आणि काढा छान झाला आहे। कसा खवखव होता थोडा बरं वाटायला लागला आता। वा, कशी कृती आम्ही दाखवू तुम्हाला, कसं वाटतं करून बघा तुम्ही। नक्की माझा चॅनल मिलिंद मालवणी किंग लाईक करा, सबस्क्राईब करा, प्लीज कमेंट करा।